वेलकम वन्स अगेन. चला आपण सुरू करूया इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा पुढचा पार्ट. आपण लास्ट लेक्चरला लेन्झ लॉ आणि फॅराडेज लॉ बघितला होता. थोडंसं हे इमॅजिनरी आहे बरंचसं या टॉपिकमध्ये, थोडंसं ट्रिकी आहे, कॉम्प्लिकेटेड आहे, लवकर समजून येत नाही आहे. तुम्ही जर वाचलं बुकमध्ये तर तितकंसं समजून येत नाही आहे, ठीक आहे. पण डेफिनेटली तुम्हाला मी ते व्यवस्थित सांगायचा प्रयत्न करेन जेणेकरून तुम्हाला ते समजेल की नक्की काय आहे ते. ओके, सो आपण लास्ट लेक्चरला लेन्झ लॉ बघितला होता. लेन्झ लॉ, ओके. सो लेन्झ लॉ, ठीक आहे, त्याचं ॲप्लिकेशन बघितलं होतं. एक मॅग्नेट होता, कॉईल होती. ओके, सो आज बघूया आपण लेन्झ लॉ इज कॉन्सिक्वेन्स ऑफ लॉ ऑफ conservation of energy. म्हणजे लेन्झ लॉ इज नेसेसरीली रिलेटेड विथ द कॉन्झर्वेशन लॉ ऑफ एनर्जी. म्हणजे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी आपल्याला माहिती आहे की एनर्जी कन्व्हर्जन, एका एनर्जीचं कन्व्हर्जन दुसऱ्या एनर्जीमध्ये होतं. सो सेम हे लेन्झ लॉमध्ये पण होतं. म्हणून लेन्झ लॉ इज द कॉन्सिक्वेन्स ऑफ रिलेटेड ऑर ॲनालॉगस विथ द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. आता कुठली एनर्जी कशामध्ये कन्वर्ट होते हे इथं समजणं गरजेचं आहे. बुकमध्ये जर तुम्ही बघितलं तर बरंचसं वास्ट दिलेलं आहे. सो नो नीड टू रीड ऑल दोज थिंग्स. कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. कन्सेप्ट काय की लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय करतं तर एनर्जीचं कन्व्हर्जन एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये करतं. ओके, सेम काम लेन्झ लॉ करतो, फक्त कुठली एनर्जी कुठल्या एनर्जीमध्ये कन्वर्ट होते हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर आता आपण काल लेन्झ लॉची स्टेटमेंट लिहायची राहिली होती आय थिंक, पण स्टेटमेंट सांगितली होती तुम्हाला की स्टेटमेंट काय आहे. बघा, अगदी सोप्या भाषेत सांगतो स्टेटमेंट की लेन्झ लॉ म्हणजे काय. एकतर फॅराडेजनं काय सांगितलं की EMF तयार होतं मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाल्यानंतर. ते किती होतं, E = d∅/dt. आणि लेन्झनं फक्त ते मायनस तयार होतं एवढं सांगितलं. म्हणजे जो काही इंड्युस्ड करंट होतो तो रिव्हर्स तयार होतो. ओके, तो का होतो बघा. सो पहिल्यांदा आपण स्टेटमेंट लिहा. ओके, सो व्हॉट इज द स्टेटमेंट. द डायरेक्शन ऑफ इंड्युस्ड करंट, व्यवस्थित लक्ष द्या. द डायरेक्शन ऑफ इंड्युस्ड करंट इज सच दॅट, ओके, द डायरेक्शन ऑफ इंड्युस्ड करंट इज सच दॅट. ते काय करणार आता, करंट काय तयार करतं, मॅग्नेटिक फील्ड तयार करतं. सच दॅट द मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस्ड बाय इट, या करंटनं तयार केलेलं मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस्ड बाय इट, ते मॅग्नेटिक फील्ड काय करतं, अपोज द, कोणाला अपोज करतं तर चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स. कुठलं मॅग्नेटिक फ्लक्स, दॅट इंड्युसेस द करंट, तो जो करंट इंड्यूस झालेला आहे त्याला. ओके, सो हे अजून सोप्या भाषेमध्ये बघा. हे काय ठीक आहे, हे स्टेटमेंट झाली. अजून सोप्या भाषेमध्ये बघा, दोन पद्धतीने आपण हे लक्षात ठेवा. पहिली पद्धत बघा, पहिल्यांदा इंड्युस्ड करंट म्हणायचं. म्हणजे मी इथे लिहितो बघा, इंड्युस्ड करंट. तर आपल्याला माहिती आहे की एखाद्या वायरमध्ये करंट इंड्यूस झाला तर तो काय तयार करतो, तर तो मॅग्नेटिक फील्ड तयार करतो. हे आपण लास्ट टॉपिकमध्ये बघितले ना. म्हणजे करंटमुळे कोण तयार झालं, मॅग्नेटिक फील्ड. पण ह्या टॉपिकमध्ये आपण फ्लक्स चेंज झाल्यामुळे करंट तयार होते असं बघतो ना. सो लक्षात ठेवा, इंड्युस्ड करंटनं कुणाला तयार केलं, मॅग्नेटिक फील्डला तयार केलं. ओके, सो हे मॅग्नेटिक फील्डला अपोज करतं. कुणाला अपोज करतं, तर जो काही चेंज आहे कुणामधला, मॅग्नेटिक फ्लक्समधला. आणि हा जो चेंज आहे मॅग्नेटिक फ्लक्स तो काय तयार करतो, तर करंट तयार करतो. बघा, हे ट्रिक आहे आपली एक लक्षात राहण्यासाठी. काय लिहिलं मी, the induced current produces magnetic field and that magnetic field opposes the change in magnetic field that produces the induced current. ओके, या स्टेटमेंट प्रमाणे मी हे लिहिलं. मी हेच आता दुसऱ्या भाषेत लिहितो. बघा, समजतंय का, ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्या. सो पहिल्यांदा आपण म्हणूया की काल बघितलं बघा डायग्राममध्ये, आपण एक कंडक्टर होता आणि तो त्या कॉइलच्या जवळ जातोय. म्हणजे पहिल्यांदा कंडक्टरची मोशन आली आणि ती मोशन आल्यामुळे मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाला. म्हणजे पहिल्यांदा कोण आला, थोडक्यात मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाला. ओके, मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाल्यामुळे काय झालं, करंट तयार झाला, इंड्यूस झाला ना, करंट इंड्यूस झाला. तो करंट कुणाला तयार करेल, मॅग्नेटिक फील्डला तयार करेल.
आणि हे मॅग्नेटिक फील्ड काय करतं तर ह्या फ्लक्सला अपोज करतं. बघा काय काय म्हणलं मी, कंडक्टर मोशन आली, मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झालं. मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झालं की नियमाप्रमाणे फॅराडे काय सांगतो की करंट तयार होतो, ईएमएफ तयार होतं. ईएमएफ किंवा करंट काय तयार करेल तर मॅग्नेटिक फील्ड तयार करेल, आणि ते मॅग्नेटिक फील्ड कोणाला अपोज करेल तर त्या फ्लक्सला अपोज करेल. हे दोन्ही सेमच आहे स्टेटमेंट, हे लेन्झ लॉ आहे. मग हे असं असल्यामुळं ह्या आयची किंवा ह्या आयची जी डायरेक्शन असते ती रिव्हर्स असते. म्हणजेच हा जो काही आय आहे तो निगेटिव्ह असतो, आणि आय निगेटिव्ह असल्यामुळं ई पण कसा असेल निगेटिव्ह असेल. म्हणजे इंड्युस्ड करंटमुळं इंड्युस्ड ईएमएफ कसं होईल निगेटिव्ह. सो हा आय कसा तयार झाला निगेटिव्ह, आणि ह्याच्यामुळे ईएमएफ पण कसा असेल निगेटिव्ह असेल. सो दिस इज द स्टेटमेंट ऑफ द लेन्झ लॉ. ही झाली स्टेटमेंट. आता कालची डायग्राम आपण आठवूया. हा मॅग्नेट असा मूव्ह होत होता, इथं साऊथ इथं नॉर्थ, ही कॉईल होती अशी. तर कॉईलमध्ये आपण हे असं कन्सिडर केलं होतं ना, म्हणजे जो करंट तयार झाला होता तो अँटी क्लॉकवाईज तयार झालेला होता, त्यामुळे हे ॲक्ट एन झालं आणि हे ॲक्ट एस झालं. सो कॉईल मॅग्नेट जवळ येतोय, मॅग्नेट लांब जातो, मॅग्नेट जवळ येतोय, मॅग्नेट लांब जातोय. ओके. सो जेव्हा जेव्हा मॅग्नेट जवळ येतोय तेव्हा करंट तयार झाला आणि फील्ड तयार झालं, एन तयार झालं, डायपोल तयार झाली ना कॉईल, एन तयार झालं, त्याला अपोज केलं, मॅग्नेट मागे केला, पुन्हा मॅग्नेट जवळ आला, मॅग्नेट मागे गेला. म्हणजे थोडक्यात इथं काय होतंय तर मॅग्नेटची जी मोशन आहे, आता मी सेपरेट लिहितो सगळं, पण हे समजलं का बघा इथपर्यंत. ओके. सो ही स्टेटमेंट झाली. आणि आता आपण बघूया एक लॉ ऑफ कॉन्झर्वेशन म्हणजे काय होतं त्यामध्ये नक्की. तर जेव्हा मॅग्नेट मोशनमध्ये आहे, ठीक आहे, म्हणजे थोडक्यात जो काही करंट इंड्यूस झालेला आहे तो दोन गोष्टींमुळं इंड्यूस झाला. सो स्टेटमेंट आपण काय काय लिहा. सो इंड्यूस्ड करंट causes due to the motion of coil म्हणूया किंवा मॅग्नेट म्हटलं तरी चालतं, अँड चेंज किंवा ड्यू टू द चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स, ड्यू टू द चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स. मग आता कंडक्टरची मोशन आहे. सो मोशन काय करेल बघा. मोशन म्हणजे कंडक्टर मोशनमध्ये आहे त्या कॉईलशी रिलेटेड, तो कॉईलकडे जातोय, कॉईलकडनं बाजूला येतोय. सो त्या कॉईलमध्ये काय होतंय करंट तयार होते थोडक्यात. सो मोशन म्हणजे मेकॅनिकल एनर्जी म्हणूया आपण, इज गेट्स कन्व्हर्टेड इनटू इलेक्ट्रिक एनर्जी, बरोबर. अँड दॅट इलेक्ट्रिक एनर्जी, ती जी तयार झाली इलेक्ट्रिक एनर्जी आहे, मग करंट असेल, ती इलेक्ट्रिक एनर्जी काय होते कन्वर्ट होते कशामध्ये, कन्वर्टेड इनटू हीट एनर्जी. बघा एनर्जी कन्वर्जन होतं की नाही. कंडक्टर मोशन जनरेटरचं आहे ना ॲप्लिकेशन, हे जनरेटरवरती टॉपिक डिपेंड आहे. सो कंडक्टरची मोशन मेकॅनिकल एनर्जी, करंट तयार झाला, कन्वर्ट कशात झाली इलेक्ट्रिकमध्ये, इलेक्ट्रिक एनर्जी पुन्हा कशात कन्वर्ट झाली हीटमध्ये. ओके. सो हे एनर्जी कन्वर्जन याच्यामध्ये होत असतं, कुणामध्ये हे फॅराडेज असेल किंवा लेन्झ लॉच्या कन्सेप्टमध्ये होत असतं. सो हे एनर्जी कन्वर्जन म्हणजेच थोडक्यात कॉन्झर्वेशन ऑफ द एनर्जी आहे. एनर्जी इकडं तिकडं कुठं जात नाही, नष्ट होत नाही असं म्हणतो आपण, वाया जात नाही, कन्वर्जन होतं एका फॉर्ममधनं दुसऱ्या फॉर्ममध्ये. सो आपण इथं म्हटलं की मेकॅनिकलचं कन्वर्जन झालं इलेक्ट्रिकमध्ये, इलेक्ट्रिकचं कन्वर्जन झालं हीट एनर्जीमध्ये. म्हणजे हीट एनर्जी म्हणजे कुठं ह्या कॉईलमध्ये हीट तयार झाली थोडक्यात असं म्हणूया आपण. हीट आली ना, पण कुणामुळे आली तर इलेक्ट्रिक करंटमुळे आली. इलेक्ट्रिक करंट कुणामुळे आला तर मोशनमुळं, मेकॅनिकल एनर्जीमुळे आला. सो एनर्जीचं कन्वर्जन याच्यामध्ये होत असतं, म्हणून लेन्झ लॉला काय म्हटलं जातं, इट इज द कॉन्सिक्युएन्स ऑफ द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. एकदम सिंपल आणि सोप्या भाषेमध्ये लक्षात ठेवायचं की एनर्जीचं कन्वर्जन तिथं होत असतं, म्हणून हा जो लॉ आहे या लॉला इट इज ॲनालॉगस ऑर इट इज कॉन्सिक्युएन्स विथ द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी म्हटलं जातं. सिंपल, लक्षात आलं. हे जेवढं आहे तेवढं व्यवस्थित समजून घ्या आणि ते लिहून काढा. सो दिस इज द आन्सर. जस्ट पॉज द स्क्रीन अँड राईट डाऊन द आन्सर. झालं. चलो पुढचा पॉईंट बघूया आपण. आज जरा बरंचसं आपण बघणार आहे, 4 पॉईंट्स टोटल बघणार आहोत आज आपण. त्यातला हा पहिला पॉईंट झाला.
चला तर दुसरा पॉईंट बघूया. मी बुक प्रमाणे पहिल्यांदा हेडिंग लिहितो आणि मग तो समजून घेऊया की तो पॉईंट काय आहे. ओके, फ्लक्स ऑफ द फील्ड, दिस इज द पॉईंट. बुक आहे माझ्यासमोर, फ्लक्स ऑफ द फील्ड. बुक प्रमाणे मी तुम्हाला हेडिंग्स द्यायचा प्रयत्न करतो म्हणजे तुम्हाला टेन्शन राहणार नाही. फ्लक्स ऑफ द फील्ड आणि याच्यावरचा क्वेश्चन बघा किंवा कन्सेप्ट काय आहे. द मॅग्नेटिक फ्लक्स व्हॅरीज विथ ए, द मॅग्नेटिक फ्लक्स phi varies with a, change in area yes, change in area s, with respect to time, with respect to time, even if b bar is constant. b bar म्हणजेच काय, मॅग्नेटिक फील्ड इज कॉन्स्टंट. इवन इफ b bar is constant. ओके, सो काय बघा, द मॅग्नेटिक फ्लक्स phi varies. मॅग्नेटिक फ्लक्स हे व्हॅरी होतं कुणाबरोबर, विथ रिस्पेक्ट टू टाइम. आपल्याला माहिती आहे ना d phi अपॉन dt. म्हणजे b bar जर कॉन्स्टंट असेल, कॉन्स्टंट असू देत तरी सुद्धा मॅग्नेटिक फ्लक्स हे व्हॅरी होतं विथ रिस्पेक्ट टू टाइम. E इज इक्वल टू मायनस d phi अपॉन dt. सिम्पल, लक्षात येते. सो हे आपल्याला प्रूव्ह करायचं असं आपण म्हणू. जस्ट प्रूव्ह दॅट द फ्लक्स इज व्हॅरिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम इवन इफ मॅग्नेटिक फील्ड इज कॉन्स्टंट. सिम्पल ना. सो याच्यासाठी काय केलं जातं, कन्सिडर एरिया, स्मॉल एरिया. एक स्मॉल एरिया घेतलेला असा, ह्याला नाव दिलं dA बार. दिस इज द डायरेक्शन ऑफ द एरिया असं म्हणूया आपण. ओके, स्मॉल एरिया dA बार. ओके, सो पहिल्यांदा काय करायचं की ह्या स्मॉल एरियाचं फ्लक्स फाइंड आउट करायचं. काय करायचं, स्मॉल एरिया. आता इथं मॅग्नेटिक फील्ड आहे, सो वी कॅन राईट लाईक दिस ऑर मॅग्नेटिक फील्ड. ह्या दोघांचा एरिया सेम आहे असं आपण म्हणूया, या साईडला आहे असं आपण कन्सिडर करू की इकडंच एरिया आणि इकडंच मॅग्नेटिक फील्ड आहे. मग या केसमध्ये बघा आपल्याला फ्लक्सचे डेफिनेशन माहित आहे. मॅग्नेटिक फ्लक्स phi. ओके, आता मग स्मॉल एरिया आहे म्हटलं तर फ्लक्स पण कसा असेल, स्मॉल असेल. सो स्मॉल मॅग्नेटिक फ्लक्स. काय करायचं, स्मॉल मॅग्नेटिक फ्लक्स काय लिहितो मी, d phi. आता फ्लक्सची डेफिनेशन काय असते, phi इज इक्वल टू BA ना, आठवते बेसिक, किंवा डेफिनेशन ऑफ द B मॅग्नेटिक फील्ड फ्लक्स अपॉन एरिया. सो phi इज इक्वल टू काय, BA. सो d phi इज इक्वल टू B बार डॉट DA बार म्हटलं तरी चालेल. चालेल. स्मॉल एरियामुळे असलेलं स्मॉल मॅग्नेटिक फ्लक्स म्हणजे किती, d phi इज इक्वल टू B बार डॉट किंवा d phi बार म्हटलं तरी चालेल, वेक्टर क्वांटिटी. सो d phi इज इक्वल टू B बार डॉट DA बार. मॅग्निट्यूड व्हॅल्यू किती येईल, d phi इज इक्वल टू B बार डॉट DA बार किंवा B बार डॉट DA कॉस थिटा. वाय इट इज कॉस थिटा, बिकॉज ह्या दोघांमध्ये सेम अँगल आहे ना, सेम म्हणजे 0 म्हणजे कॉस 0 फंक्शन ऍक्टिव्ह आहे. ओके, सो थिटा इज अँगल बिटवीन B बार अँड DA बार. ओके, जनरली तो 0 असेल. सो थिटा इज इक्वल टू 0, देअरफॉर कॉस 0 1 असेल. देअरफॉर हे मॅक्सिमम किती राहणार आहे, देअरफॉर d phi इज इक्वल टू B डॉट DA. दिस इज द स्मॉल मॅग्नेटिक फ्लक्स. सिंपल. आता हे स्मॉल एरियामुळे झालं. असंच आपण लार्ज एरिया घेऊया लाईक दिस, ज्याला नाव मी यस देतो आणि त्याच्यामध्ये हा कुठं तर स्मॉल एरिया आहे ना, DA बार. सो यस इज द मॅक्सिमम एरिया आपण असं म्हणूया, ओव्हर संपूर्ण एरिया. मग आपल्याला माहिती आहे की स्मॉलपासून मॅक्सिमम एखादी टर्म आपल्याला काढायचं असेल तर आपण इंटिग्रेशनचा वापर करतो. म्हणजे आपल्याला ह्या d phi जर मॅक्सिमम काढायचं असेल मॅग्नेटिक फ्लक्स तर आपल्याला काय केलं पाहिजे, याचं इंटिग्रेशन घेतलं पाहिजे. ओके, मग आपण म्हणूया की phi. सो टोटल मॅग्नेटिक फ्लक्स. आपल्याला प्रूव्ह काय करायचं, मॅग्नेटिक फ्लक्स विथ रिस्पेक्ट टू टाइम. पण अजून विथ रिस्पेक्ट टू टाइम आपण आलेलो नाही, आता फक्त मॅग्नेटिक फ्लक्स काढतो. सो टोटल मॅग्नेटिक फ्लक्स phi इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ d phi.
थ्रू आउट एरियासाठी, म्हणजे थ्रू आउट एरिया म्हणजे कोण, यस, टोटल एरिया ना. ओके, सो फाय इज इक्वल टू इंटिग्रेशन डी फाय, पण इंटिग्रेशन डी फाय किती आहे, बी बार डॉट डी ए बार, सो इज इक्वल टू इंटिग्रेशन यस बी बार डॉट डी ए बार किंवा बी डॉट डी ए म्हटलं तरी चालेल. सिंपल. सो ही कशाची व्हॅल्यू मिळते आपल्याला, फायची व्हॅल्यू मिळते. ठीक आहे. मग आपल्याला फॅराडेज, ॲज पर फॅराडेज लॉ किंवा फॅराडेज लॉ किंवा लेन्झ लॉ काय सांगतो, फॅराडेज लॉ इज इक्वल टू मायनस डी फाय अपॉन डी टी. चालेल का. आता आपल्याकडे फाय आहे, सो फाय पुट करा, सो मायनस डी बाय डी टी आणि फाय इज वॉट, फाय इज वॉट, इंटिग्रेशन ऑफ बी बार डॉट डी ए. चालेल, लक्षात येते. सो यातला मी काय करेन, बी कॉमन घेईन, बी. ठीक आहे. सो बी जर आता कॉमन घेतला तर मला सांगा काय येईल. आता ॲक्च्युली हे काय येणार आहे, बी बार डॉट डी ए बार, सो बी कॉमन घेतला, हे मायनस साइन आहेच, सो राहिलं काय फक्त डी बाय डी टी डी ए. सो डी ए मीन्स वॉट, स्मॉल एरिया. ठीक आहे. सो हा जो स्मॉल एरिया आहे तो स्मॉल एरिया चेंज होतोय विथ रिस्पेक्ट टू वॉट, विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके. बी कसा आहे, इवन इफ बी इज कॉन्स्टंट, म्हणजे जरी बी कॉन्स्टंट आपण बाहेर घेतला तरी हा स्मॉल एरिया काय होणार आहे, चेंज इन एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके, म्हणजे जे काही मॅग्नेटिक फ्लक्स होतं ते किती मिळालं, चेंज इन एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम. इथं बघा, चेंज इन एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके. सो वी कॅन से दॅट और वी कॅन प्रूव्ह दॅट द मॅग्नेटिक फ्लक्स फाय varies with respect to or varies with a change in area with respect to time even if b bar is constant. So from this definition we can prove the relation of this particular, that is, or किंवा हे आहे तसं म्हटलं तरी चालेल, हे आहे तसं ठेवलं तरी चालेल, डी बाय डी टी, बी बार आपण बाहेर घेतला, सो वी हॅव द इंटिग्रेशन किंवा डेरिव्हेटिव्ह ऑफ इंटिग्रेशन बी बार डॉट डी ए बार, बी बार आपण बाहेर घेतला. So we can say that the magnitude or magnetic flux phi varies with a change in area with respect to time. लक्षात येते का बघा. So just consider. ओके. सो ह्या इक्वेशनवरून आपल्याला काय सांगता येते की इवन इफ, म्हणजे हा बी कॉन्स्टंट असं म्हणूया, इवन इफ बी इज कॉन्स्टंट, म्हणजे बी जरी कॉन्स्टंट असले तरी हा व्हॅरिंग आहे ना, चेंज होतोय ना. कोण चेंज होतोय, एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम, टाइम चेंज होते. मग एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज झाला म्हणजे काय, मॅग्नेटिक फ्लक्स व्हॅरी झाला. ओके. इट मीन्स इवन इफ बी इज इक्वल टू कॉन्स्टंट, द चेंज इन एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम व्हॅरीज मॅग्नेटिक फ्लक्स. दिस इज अवर आन्सर. लक्षात आलं का बघा, काय सांगितलं मी, जरी हा बी कॉन्स्टंट असला तरी एरिया चेंज होतोय ना. सो एरिया चेंज होतोय विथ रिस्पेक्ट टू टाइम, मग एरिया चेंज झाल्यामुळे कोण चेंज होणार, तर फ्लक्स चेंज होणार. सो दिस इज द प्रूफ ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स फाय व्हॅरीज विथ अ चेंज इन एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम इवन इफ द मॅग्नेटिक फील्ड इज बिकम कॉन्स्टंट. चलो पॉज करा आणि लिहून घ्या. हा झाला आपला दुसरा पॉईंट आजच्या लेक्चरमधला, दॅट इज फ्लक्स ऑफ द फील्ड. चला आपण तिसरा पॉइंट बघूया. फ्लक्स ऑफ द फील्ड. तर तिसरा अजून एक एक्सप्रेशन आहे, ते एक्सप्रेशन बघूया. चलो, ॲज पर द बुक द पॉइंट इज मोशनल इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स. मोशनल, मोशन आहे त्याच्यामध्ये, मोशनल electromotive force. This is the point, and the question or the sub point is show that for any circuit, question घेऊया आपण, show that for any circuit whose parts move in a, whose parts moves in a fixed magnetic field, fixed magnetic field
कॉमा the induced EMF is the time derivative of flux म्हणजे d phi upon dt derivative of flux phi regardless of the shape of circuit, बघा, show that for any circuit whose parts move in a fixed magnetic field, induced EMF is the time derivative of the flux regardless of the shape of the circuit. सिंपल. आता याच्यासाठी काय करायचं बघा, पहिल्यांदा मॅग्नेटिक फील्ड कन्सिडर करूया. डायग्राम आहे, सुरुवातीला डायग्राम समजून घेऊया. दिस इज मॅग्नेटिक फील्ड. फर्स्ट ऑफ ऑल कन्सिडर, जे की आतल्या साईडला आहे ना, हे सगळं असं मॅग्नेटिक फील्ड आहे. ठीक आहे, लाईक दिस. सो दिस इज द मॅग्नेटिक फील्ड. फर्स्ट ऑफ ऑल बघा, समजून घ्या व्यवस्थित. पहिल्यांदा मॅग्नेटिक फील्ड आपण ड्रॉ केलं. सिंपल. याच्यामध्ये आपण एक कॉईल घेऊया, कॉईल किंवा एक सर्किट म्हणलेलं आहे, लाईक दिस. ठीक आहे. या कॉईलची लेंथ आहे, सपोज मी इकडे दाखवतो, लेंथ L दाखवतो. नंतर ह्या कॉईलचं हे जे डिस्टन्स आहे ते x आहे, आणि ही जी बाजू आहे ना ह्या कॉईलची, दिस पोर्शन, हा पोर्शन इकडे मूव्ह होणार आहे बाय वेलोसिटी v. कळते? सिंपल. कॉईल आहे, कॉईलची लेंथ L, कॉईलची ही आपण हॉरिझॉन्टल लेंथ म्हणून x, लांबी रुंदी चालेल, ही रुंदी झाली, ही लांबी, फक्त रुंदी L न दाखवलेली आहे, मी लांबी x न दाखवतो, काही असेल. या वेलोसिटीने ही कॉईल इकडे जाऊ शकते ना. बघा, ह्या कॉईलमधनं हा पॉझिटिव्ह चार्ज मूव्ह होतोय असा या डायरेक्शनला. ठीक आहे. मग मला सांगा, आपण राईट हँड पाम रूल वापरूया. सो दिस इज मॅग्नेटिक फील्ड इनसाइड द पेपर. दिस इज द डायरेक्शन ऑफ चार्ज. पॉझिटिव्ह चार्ज खाली ना, म्हणजे फोर्स कुठं असेल? इकडं. सो वी कॅन अप्लाय और वी कॅन से दॅट द फोर्स इज इन दिस डायरेक्शन. चालेल, या डायरेक्शनला फोर्स आहे म्हटलं तर चालेल. सिंपल. आता आपल्याला काय प्रूव्ह करायचं की शो दॅट फॉर एनी सर्किट, हे कुठलंही सर्किट आहे, हुज पार्ट्स मूव्ह इन द फिक्स मॅग्नेटिक फील्ड, त्या सर्किटचे पार्ट्स मूव्ह होतात मॅग्नेटिक फील्डमध्ये, तर इंड्युस्ड EMF इज द टाइम, म्हणजे इंड्युस्ड EMF हे तेवढंच असतं जेवढं फॅराडेनं सांगितलं तेवढं, म्हणजे किती, इज इक्वल टू मायनस d phi अपॉन dt. सो हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे या केसमध्ये. समजलं? पहिल्यांदा आपण मॅग्नेटिक फील्ड दाखवलं, त्याच्यामध्ये फ्रेम सर्किट कुठलंही दाखवलं की त्या सर्किटमध्ये ही जी साईड आहे ती व्हॅरी होणार आहे अशी इकडं तिकडं, मग डिस्टन्स x आहे ते चेंज होणार आहे, ही लेंथ मात्र काय आहे, फिक्स आहे. बघा, आता मी नावं देतो. फॉर एक्झाम्पल, याला आपण A म्हणूया, याला आपण B म्हणूया, याला आपण C म्हणूया, आणि याला आपण D म्हणूया. तर BC बार आहे, BC जी साईड आहे ती इकडं मूव्ह होणार आहे, म्हणजे x चेंज होईल ना, वाढत जाईल ना. ओके. सो आपण या केसमध्ये काय करायचं, जे आपलं EMF आहे ते EMF दोन कन्सेप्टनी फाइंड करायचं. काय करायचं, जे EMF आहे ते दोन कन्सेप्टनी फाइंड करायचं. पहिलं EMF आहे ते आपल्या फॅराडेज लॉ प्रमाणे फाइंड करूया. ओके. पहिलं EMF आपल्या फॅराडेज लॉनं फाइंड करूया. आता हे समजलं का? बघा, कन्सिडर B बार म्हणजे काय, मॅग्नेटिक फील्ड, बरोबर. देन ABCD हे काय, सर्किट आहे, क्लोज्ड सर्किट म्हणूया आपण त्याला, सर्किट किंवा फ्रेम आहे ना ही एक प्रकारची. ओके. त्याच्यानंतर L काय, त्याची लेंथ आहे, x काय, त्याची हॉरिझॉन्टल लेंथ आहे, वेलोसिटी आहे, फोर्स आहे, हे सगळं पर्यंत डिफाइन करायचं. सो पहिली स्टेप काय बघा, आपण EMF फाइंड करायचं. EMF आता बाय फॅराडेज लॉ EMF किती असतं, तर मायनस d phi अपॉन dt असतं. हे माहिती आहे आपल्याला की जिथं फ्लक्स चेंज होणार आहे विथ रिस्पेक्ट टू टाइम तेवढं EMF मिळेल. सो इज इक्वल टू काय मिळणार आहे आपल्याला, मायनस d phi अपॉन dt मिळणार आहे. आता जे फाय आहे, फाय म्हणजे काय, फ्लक्स आहे. ओके. तर ते फ्लक्स किती असेल मला सांगा. आपण फ्लक्स इज इक्वल टू BA घेतो. सो हीच व्हॅल्यू, सिन्स मॅग्निट्यूड ऑफ E घेऊया आपण. मॅग्निट्यूड ऑफ E म्हणजे मायनसचं प्लस, डायरेक्शन आपण नाही कन्सिडर करायची, फक्त मॅग्निट्यूड घेऊया. सो मॅग्निट्यूड किती येणार, फक्त मी असं करतो d phi अपॉन dt, मॅग्निट्यूड साइन टाकतो याला, चालेल. सो देअरफॉर E इज इक्वल टू काय येणार मला सांगा. फाय म्हणजे काय,
सो डी बाय डी टी मी लिहितो आणि फाय म्हणजे बी इंटू ए मॅग्नेटिक फील्ड इंटू एरिया. मग आता एरिया म्हणजे ह्या कॉईलचा एरिया किंवा ह्या चौकोन जी आहे ना लांबी आणि रुंदी ह्याचा एरिया. सो लेंथ इंटू ब्रेड्थ म्हणजे एल एक्स होऊ शकतं. सो इज इक्वल टू डी बाय डी टी बी एल एक्स. चालेल चालेल. आता बी तर कॉन्स्टंट आहे, देअरफॉर इज इक्वल टू बी कॉन्स्टंट आहे. ही लेंथ पण कॉन्स्टंट आहे बघा, ही काही चेंज होणार नाही. पण हा एक्स मात्र चेंज होऊ शकतो ना. सो हा व्हॅरिएबल आहे. सो हा डी एक्स अपॉन डी टी लिहितो मी इथं. बघा ह्यातलं बी एल बाहेर काढला आणि एक्स लिहिला आहे तसाच. सो देअरफॉर मला ई काय मिळाल बघा, बी एल व्ही मिळाल. कारण डी एक्स अपॉन डी टी म्हणजे काय असतं, व्हिलॉसिटी ना. सो हा एक्स न जेवढा इकडे जाईल तेवढी त्याची व्हिलॉसिटी मिळणार आहे आपल्याला. डी एक्स अपॉन डी टी व्हिलॉसिटी अपॉन टाईम. चालेल का, सॉरी डिस्टन्स अपॉन टाईम व्हिलॉसिटी मिळाली. सो आपण पहिल्या केसमध्ये म्हणजेच थोडक्यात फॅराडेज लॉच्या मदतीनं काय केलं आपण, ई एम एफची व्हॅल्यू फाइंड केली. ई इज इक्वल टू बी एल व्ही. ही झाली आपली पहिली स्टेप, म्हणून मी त्याला इक्वेशन काय म्हटलं, फर्स्ट म्हटलं. सिंपल. आता दुसऱ्या पद्धतीने काढून बघूया. तर दुसऱ्या पद्धतीने एवढंच आन्सर येणं अपेक्षित आहे. तरच आपण म्हणूया की सर्किट कुठला असू दे, कुठलाही पार्ट असू दे, त्याच्यामध्ये असणारं मॅग्नेट ई एम एफ जे आहे ते किती असतं, डी फाय अपॉन डी टी इतकं असतं. आता दुसऱ्या पद्धतीने एक ई काढून बघूया आपण. ओके. तर आता ते ई कसं काढायचं बघा. तर आपल्याला वर्क डन किंवा चार्ज, आता चार्ज इथं मूव्ह होतोय ना. सो चार्ज मूव्ह होतोय म्हणजे काहीतरी वर्क डन तिथं घडतंय, बरोबर, काहीतरी वर्क डन होतंय. सो ही एक डेफिनेशन आहे बघा की ई इज इक्वल टू वर्क डन अपॉन चार्ज. एक डेफिनेशन आहे, ईएमएफची डेफिनेशन आहे की वर्क डन अपॉन चार्ज म्हणजे ईएमएफ. ओके. आता वर्क डन म्हणजे काय असतं की आपण वर्क डन म्हणजे एनर्जी म्हणतो किंवा वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणतो. ठीक आहे. तर मला काय करायचं आहे की हा चार्ज मूव्ह होतोय बघा, इथून असा इथपर्यंत मूव्ह होतोय, म्हणजे त्याची लेंथ किती लेंथसाठी तो मूव्ह होतोय, एल इतक्या लेंथसाठी मूव्ह होतोय. म्हणजे एवढ्या लेंथसाठी आपल्याला वर्क डन काढता येईल ना, बरोबर. मग मला सांगा हा जर चार्ज असा मूव्ह होतोय बघा, असा चार्ज मूव्ह होतोय, मी इथं म्हणतो प्लस क्यू, एल साठी मूव्ह होणार आहे ना इकडं. हे मॅग्नेटिक फील्ड आहे जे की आतल्या साईडला आहे, बरोबर. आतल्या साईडला मॅग्नेटिक फील्ड, चार्ज खाली मूव्ह होतोय म्हणजे फोर्स कुठं असेल तर इकडं फोर्स असेल, हे माहिती आहे आपल्याला. सिंपल. कळतंय का बघा. सो एवढी केस घ्यायची. म्हणजे प्लस क्यू चार्ज मूव्ह व्हायला लागलेला आहे विथ लेंथ एल, तर त्याच्यावरती फोर्स किती असेल, एवढा असेल. ओके. तर मग वर्क डन किती होईल, तर फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. म्हणजेच ह्या वर्कबद्दल आपण लिहूया फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट अपॉन हा चार्ज. आता वर्क इज इक्वल फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट एल का घेतलं बघा, चार्ज असा झालेला आहे. ओके. म्हणून एवढ्या लेंथसाठी तो चाललाय म्हणून एल घेतलं. सो वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू एल, दॅट इज फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. सिंपल. आता एफ मिळाला, एल मिळाला, क्यू मिळाला. आपण एफ जो आहे तो एफ अजून अशा पद्धतीने सांगू शकतो बघा. मॅग्नेटिक फील्ड्स ड्यू टू द इलेक्ट्रिक करंटमध्ये आपण एफ इज इक्वल टू क्यू व्ही बी साइन थिटा बघितलेलं आठवते का डेफिनेशन. वी हॅव, मी इथं लिहितो, वी हॅव तो जो मुव्हिंग चार्ज आहे त्याच्यावरचा फोर्स एफ इज इक्वल टू क्यू व्ही बी साइन थिटा, किंवा हेच आपण एफ बार इज इक्वल टू क्यू इंटू ब्रॅकेट व्ही बार क्रॉस बी बार लिहिलेला आठवते का बघा. वी हॅव तिथे थिटा म्हणजे काय, क्यू आणि बी मधलं म्हणजे डायरेक्शन परपेंडिक्युलर असते ना बघा. ही डायरेक्शन परपेंडिक्युलरच आहे इथं, किंवा मॅग्नेटिक फील्ड परपेंडिक्युलर आहेत ना. सो साइन 90 असतं, सो ते 1 होतं. मग राहिलं काय फक्त क्यू व्ही बी. सो मॅग्नेटिक व्हॅल्यू जर आपण बघितली तर फक्त आपण काय लिहितो, क्यू व्ही बी लिहितो. सिंपल ना. हा हे तिथं कारण लिहायचं आहे. सो फोर्स आपण किती लिहूया, एफ इज इक्वल टू क्यू व्ही बी. सो मी इथं लिहितो बघा क्यू व्ही बी एल अपॉन, चालेल का. सो मी जर क्यू कॅन्सल केला इथनं तर काय आलं, हे व्ही बी एल म्हणजे हे असं लिहूया बी एल व्ही. सो दिस इज इक्वेशन नंबर 2. म्हणजे थोडक्यात फॅराडेच्या नियमाप्रमाणे ईएमएफ काढलं, किंवा अगदी आपला लॉरेंट्झ फोर्स म्हणूया त्याच्या नियमाप्रमाणे ईएमएफ काढलं वर्क अपॉन चार्ज करून, तर त्याची पण व्हॅल्यू बी एल व्ही इतकी मिळाली आणि याची पण व्हॅल्यू किती मिळाली, बी एल व्ही इतकी मिळाली. म्हणजे दोन्ही इक्वेशनचा जर आपण विचार केला तर आपण असं सांगू शकतो की दोन्ही मेथडनं मिळालं जे ईएमएफ आहे ते किती मिळालं, सेम मिळालं. म्हणजे थोडक्यात दोन्ही मेथडमध्ये आपण सांगू शकतो की डी फाय अपॉन डी टी असते ईएमएफ. बघा
हे कोणामुळे मिळालं, d∅dt मुळे मिळालं. बघा आता मी काय करतो बघा, आपण सुरुवात कशी केली, इज इक्वल टू d∅dt केली, बरोबर ना. ते किती मिळालं आपल्याला, BLV मिळालं. बघा मी ह्याला इक्वल टू हे लिहिलं, याला इक्वल टू हे लिहिलं. सो पहिल्या केसमध्ये आपण EMF जे मिळालं ते किती मिळालं, BLV मिळालं. दुसऱ्या केसचं EMF मिळालं ते किती मिळालं, तेवढंच मिळालं ना. म्हणजे सगळेजण आपण एकमेकांना सेम आहेत म्हणू शकतो, हे सगळेजण. हा म्हणजेच हाय, हा म्हणजे हाच आहे, हा म्हणजे हाच आहे, हा म्हणजे हाच आहे. फक्त फरक काय आहे की हा वेगळ्या मेथड नाही आणि हा वेगळ्या मेथड नाही. म्हणजे ह्या मेथडचा शेप वेगळा होता, ह्या मेथडचा शेप वेगळा होता ना. म्हणून इथं म्हणलं रिगार्डलेस शेप ऑफ द सर्किट. सर्किटचा शेप इथं कसाही असू देत, आधीचा शेप असा होता, नंतर आपण हे मूव्ह करून बघितलं तर दोन्ही केसमधलं EMF किती मिळालं, सेम मिळालं. ह्याचा अर्थ दोन्ही केसमध्ये EMF किती असणार आहे, d∅dt असणार आहे. सो दिस इज द प्रूफ. कळा का बघा, हा व्यवस्थित काही शंका असतील तर याच्यामध्ये विचारा. कन्सेप्च्युअल लक्षात ठेवा. कन्सेप्ट काय आहे की एक सर्किट आहे मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवलेलं आणि हा पॉईंट काय सांगतो आपला मोशनल इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स, की सर्किट कसंही असू देत, सर्किटमध्ये असणारं EMF हे किती असतं, फॅराडेनं सांगितलं तेवढंच असतं, म्हणजे d∅dt. म्हणजे थोडक्यात d∅dt म्हणजेच BLV इतकं असतं. मग आपण ते दोन्ही मेथडनं प्रूव्ह केलं तर ते BLV मिळालं. म्हणजे BLVचाच अर्थ d∅dt, म्हणजेच हे BLV, म्हणजेच हे E, म्हणजेच हे E, कुठलंही. सो दोन्ही मेथडमध्ये मिळाले EMF जे असेल ते सेम असेल असा त्याचा अर्थ होतो. समजलं एक्सप्रेशन. बघा जेवढं जेवढं गरजेचं आहे तेवढं तिथं लिहायचा प्रयत्न करा. जर बुक जवळ असेल तर बुकमधली काही सेंटेन्सेस आधीमध्ये टाकायचा प्रयत्न करा. याचं काहीतरी थोडंफार आधी लिहा. सगळं काही मी इथे लिहित बसलेलो नाही आहे, पण जे इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. लक्षात येते. डेफिनेटली हे सोपं आहे, प्रॅक्टिकली विचार करायचा. काही शंका असतील तर विचारा, काही हरकत नाही. मी त्या डेफिनेटली तुम्हाला त्या पद्धतीनं सांगेन, व्यवस्थित तुम्हाला समजेल असं. पण जेवढं सोप्या भाषेत सांगता येईल तेवढं मी सांगितलेलं. बुकमध्ये तुम्हाला काही कळणार नाही, हे मी सांगतो. तुम्ही वाचून बघा एकदा बुकमध्ये हे एक्सप्रेशन काय कळतंय का. लवकर म्हणजे समजेल पण लवकर समजणार नाही. पण हे सोप्या भाषेत लक्षात ठेवा की एक सर्किट आहे मॅग्नेटिक फील्डमधलं, तर मोशनल EMF कन्सेप्ट काय आहे, तर त्या सर्किटमध्ये तयार होणारं EMF हे किती असतं, तर BLV असेल किंवा d∅dt इतकं असतं. सिम्पल. मग ते आपण दोन्ही वेनं बघितलं तर दोन्ही वेनं आपल्याला आन्सर BLV इतकं मिळालं. सो म्हणू शकतो की आपण फॉर एनी सर्किट हुज पार्ट्स मूव्ह इन ए फिक्स मॅग्नेटिक फील्ड, पार्ट मूव्ह होत आहेत काही हरकत नाही, मूव्ह होत आहेत किंवा मूव्ह नाही होत आहेत, तर इंड्यूस EMF किती असतं, तर d∅dt इतकं असतं. टाइम डेरिव्हेटिव्ह ऑफ द फ्लक्स म्हणजे d∅dt. ह्याचा अर्थ काय बघा, टाइम डेरिव्हेटिव्ह ऑफ द फ्लक्स म्हणजेच d∅dt इतकं असतं. कोण, EMF. दिस इज द प्रूफ. पॉज करा स्क्रीन, व्यवस्थित लिहा. काही शंका असतील तर विचारा. चला पुढचा पॉईंट बघूया आपण याच्या रिलेटेड. बघा हा झाला थर्ड पार्ट आजच्या लेक्चरमधला. आता चौथा पार्ट अजून एक असाच सेम आहे, तेही एक्सप्रेशन आहे, सेम असंच आहे. डेफिनेटली ते सुद्धा समजणार सगळ्यांना. ते बघूया आपण. ठीक आहे, मी ॲज पर बुक पहिल्यांदा तुम्हाला पॉईंट देतो. एक्सप्रेशन फॉर द टोटल EMF इंड्यूस्ड, एक्सप्रेशन फॉर the total EMF induced, the total EMF induced in a conducting rotating रॉड. एक रॉड घ्यायचा आता. इन ए कंडक्टिंग रोटेटिंग रॉड घ्यायचा. ठीक आहे. काय केलंय बघा आता, सेम मगाच्या सारखी कन्सेप्ट बघूया आपण. एक मॅग्नेटिक फील्ड घ्यायचं, हे असं आहे. ठीक आहे, दिस इज द मॅग्नेटिक फील्ड. याच्यामध्ये एक रॉड घ्यायचा, रॉड. तो इथं फिक्स केलेला आहे, याला पिवोट असं म्हणलेलं आहे. पिवोट इथं फिक्स केला ना, हा असा रोटेट होणार आहे आता इकडं. सो व्हेलॉसिटी v न रोटेट होणार आहे. हे b आहे. सिंपल ना. सो ह्या रॉडची लेंथ आहे L इतकी लेंथ आहे. ठीक आहे. तर हा रॉड असा रोटेट होणार आहे.
आता ह्या रोडचं आपल्याला काय करायचं आहे, EMF काढायचं आहे. ठीक आहे. तर आता डायरेक्ट EMF काढता येत नाही, तर काय केलं जातं बघा याच्यामध्ये, ह्या रॉडचा एक छोटासा पार्ट कन्सिडर करूया आपण, एवढा, ज्याला मी नाव देतो DR नाव देतो. छोटा पार्ट घेतला रॉडचा, ज्याला नाव काय दिलं, DR दिलं. आणि इथून तो मग स्मॉल r इतक्या डिस्टन्सवरती आहे तो पार्ट. सो स्मॉल r रेडियस सारखं झालं ना, हे स्मॉल r असा फिरणार ना हा रॉड. मग आपण स्मॉल DR कन्सिडर केला. DR म्हणजे काय, स्मॉल लेंथ त्या रॉडची. ठीक आहे. मग आपल्याला माहिती आहे की वी हॅव EMF माहिती आहे, EMF किती असतं, BLV इतकं माहिती आहे. पण आता इथे डायरेक्ट लेंथ घेता येत नाही आपल्याला, म्हणून आपण काय घेतला, त्यातला छोटासा एलिमेंट घेतला. म्हणजे लेंथच्या ऐवजी छोटासा एलिमेंट घेतला. ही लेंथ आपल्याला माहित नाहीये, म्हणून काय केलं, छोटासा एलिमेंट घेतला. म्हणजेच हे एक्सप्रेशन या डायग्रामसाठी कसं होणार, E इज इक्वल टू, किंवा D म्हणूया, स्मॉल EMF म्हणूया ना ह्या छोट्याशा DR मुळे. ओके. सो स्मॉल EMF DE इज इक्वल टू, B आहे तसंच, L च्या ऐवजी DR आणि हा V. सो वेअर, बघा मी ते कारण लिहितो वाटलेस, वेअर DE म्हणजे स्मॉल EMF आणि DR म्हणजे स्मॉल इलेमेंटल किंवा स्मॉल एलिमेंट ऑफ लेंथ. लेंथचा स्मॉल एलिमेंट आहे ना तो, कोण, DR. आणि V म्हणजे काय, त्या कंडक्टरची रॉडची व्हेलॉसिटी. तर आता हा रॉड असा रोटेट होणार आहे, गोल रोटेट होणार, इथं फिक्स केला आहे ना. सो हे मॅग्नेटिक फील्डमध्ये असा गोल रोटेट होणार आहे असं म्हणूया. ही झाली त्याची रेडियस स्मॉल r, रेडियस म्हटलं तर चालेल, रेडियस स्मॉल r. ठीक आहे, असा रोटेट होईल आता. सो किती मिळालं, B DR इंटू V मिळालं. पण आपल्याला टोटल EMF पाहिजे ना. सो टोटल EMF काढण्यासाठी काय करायला लागेल बघा, टोटल EMF साहजिकच याचं इंटिग्रेशन घ्यावं लागेल. कुणाचं, DEचं इंटिग्रेशन घ्यावं लागेल. सो इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ B DR V इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ B DR, पुन्हा मी V च्या ऐवजी R ओमेगा लिहिलं तर चालेल, चालेल की. आपण V इज इक्वल टू R ओमेगा असतंच ना सर्क्युलर मोशनमध्ये, रोटेशनल डायनामिक्समध्ये झालंय का बघा. V इज इक्वल टू काय असतं, R ओमेगा. सो मी रेडियस इंटू ओमेगा लिहिलं ना. ओमेगा म्हणजे काय, त्याची अँग्युलर व्हेलॉसिटी, अँग्युलर फ्रिक्वेन्सी. ओमेगा इज इक्वल टू 2πN, बरोबर ना. सो फॉर्म्युला काय झाला, इंटिग्रेशन B DR R W. सो देअरफॉर E इज इक्वल टू, आता B आणि W कसे आहेत, कॉन्स्टंट आहेत, मग राहिलं काय, R DR राहील. ओके. सो 0 टू L म्हणूया आपण, 0 टू L लेंथ. इंटिग्रेशन बघा मी 0 पासून लेंथ एवढ्यासाठी घ्यायचं ना सगळं. स्मॉल r DR घेतलाय, सो टोटल लेंथ किती L आहे, सो 0 टू L घेतलं. सो हे मिळणार आहे देअरफॉर E इज इक्वल टू BW आणि हे होणार R²/2 आणि हे 0 टू L. इंटिग्रेशनचा नियम, R DRचं इंटिग्रेशन R²/2 ना, DR व्हेरिएबल आहे R, सो R²/2 असतं. सो देअरफॉर E इज इक्वल टू BW, आता हे मग ॲडजस्ट करायचं झालं तर हे L²/2 होणार आहे. सो हेच आपण असं लिहूया, 1/2 B ओमेगा L² लिहूया, 1/2 B ओमेगा L². So this is the expression for the total EMF induced in a conducting rod. सिंपल काय केलं, स्टेप बाय स्टेप जायचं. पहिल्यांदा मॅग्नेटिक फील्ड घेतलं, त्याच्यामध्ये एक रॉड कन्सिडर केला ज्याची लेंथ L आहे म्हटलं. तो रॉड इथं फिक्स केला ना, तर तो रॉड रोटेट होणार आहे त्या मॅग्नेटिक फील्डमध्ये. पण डायरेक्ट EMF आपल्याला BLV घेता येईना, म्हणून आपण काय केलं, त्या रॉडचा छोटासा पार्ट घेतला, DR घेतला. आणि मग छोटंसं EMF आधी त्या DR मुळे किती येते बघितलं, तर छोटंसं EMF मिळालं BDRV, BLV ना. सो लेंथच्या ऐवजी DR घेतलं. पण टोटल EMF आपल्याला 0 टू L मुळे काढायचं आहे, म्हणून 0 टू L. आता इथंच इंटिग्रेशन डायरेक्ट म्हटलं तरी चालेल, तुम्ही काय हरकत नाही. 0 टू L, 0 टू L, 0 टू L. सो छोट्या EMFचं इंटिग्रेशन घ्यावं लागेल ना, तर टोटल EMF मिळेल. सो छोट्या EMFचं हे इक्वेशन 1 म्हणून याला. सो इथं आपण फ्रॉम इक्वेशन 1 म्हणा. सो पुट केलं BDRV, पण V इज इक्वल टू R ओमेगा पुट केलं. पुन्हा RDR बाजूला आहे तसंच ठेवलं, BW बाहेर घेतलं. सो RDRचं इंटिग्रेशन R²/2, लिमिट 0 टू L, पुन्हा अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट, हा रूल माहिती आहे ना. सो अप्पर लिमिट पुट केलं L²/2. सो हेच ॲडजस्ट करून लिहिलं, व्यवस्थित लिहिलं, 1/2 BW L². म्हणजे थोडक्यात तिथं तयार होणार EMF हे कुणावर डिपेंड आहे, तर साहजिकच फील्डवरती. जेवढं जास्त फील्ड तेवढं जास्त EMF.
जेवढा जास्त फिरेल ओमेगा जास्त फिरेल ना, म्हणजे जेवढा जास्त फिरेल तेवढा लिंकेज जास्त होईल, कटिंग जास्त होईल, सो जास्त EMF तयार होईल. आणि जेवढा रॉड मोठा असेल तेवढं सुद्धा ते जास्त EMF तयार होणार आहे. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर टोटल EMF इंड्युस्ड इन द रोटेटिंग रॉड. बघा समजलं का व्यवस्थित? जस्ट स्क्रीन पॉज करा आणि हे लिहून घ्या. आपण याच्यावरचे काही CET क्वेश्चन्स बघूया आता. बघा सगळे एक्सप्रेशन समजले का? थेरॉटिकल पार्ट आहे थोडासा, मॅथमॅटिकल पार्ट आहे थोडासा. बुक जवळ असेल तर थेरी लिहायचा प्रयत्न करा, पण जे इम्पॉर्टंट आहे गरजेचं आहे ते मी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये काही शंका असेल तर त्या मग त्या वेळेला विचारत चला. बघा समजलं का एक्सप्रेशन? सो दिस इज द नेक्स्ट पार्ट ऑफ आवर टुडेज टॉपिक. म्हणजे पहिल्यांदा आपण काय बघितलं? लेन्झ लॉ बघितलं, नंतर फ्लक्स बघितलं, नंतर मागचं एक्सप्रेशन EMFचं बघितलं, आणि आता हे एक्सप्रेशन सुद्धा EMFचं आहे, फक्त रोटेटिंग रॉडसाठीच आहे. चला मी रब करतो. आता काही 2-3 CETचे क्वेश्चन्स बघूया आणि त्यानंतर मग आजचा होमवर्क तुम्हाला दिला जाईल. ठीक आहे. चलो क्वेश्चन्स बघा, दिसतोय सगळ्यांना तुम्हाला. A conductor rod of length L is moving with velocity v in a direction normal to the uniform magnetic field B. What will be the magnitude of induced EMF produced between the ends of the moving conductor? आत्ता जो आपण फॉर्म्युला बघितला किंवा आत्ता जे आपण एक्सप्रेशन बघितलं तेच एक्सप्रेशन म्हणजे हे थोडक्यात आन्सर असणार आहे. सो आपण ज्या एक्सप्रेशनमध्ये आत्ता स्टडी केला, EMF स्टडी केला. बघा EMFचं एक्सप्रेशन आपण बघितलं. सो EMF आपल्याला मिळते की BLV इतके EMF मिळते, म्हणजे मॅग्नेटिक फील्ड असेल, लेंथ असेल आणि व्हेलॉसिटीवरती ते EMF डिपेंड होतं. सो आपण प्रूव्ह सुद्धा केलं की BLV कसं आलं. सो जसं आपण फोर्स QVB किंवा फोर्स मागच्या वेळेस लक्षात ठेवलं होतं, किंवा टॉर्क MB sin θ आठवतंय, तसं फोर्स BIL, तसं इथं लक्षात ठेवा EMF जे आहे ते EMF म्हणजे BLV किंवा BVL, कसंही लक्षात ठेवलं तरी चालेल. सो ऑप्शन ए चेक करा याचा. सो ऑप्शन ए मध्ये दिलेला आहे की BLV. सो यस, द EMF इज डायरेक्टली प्रोपोर्शनल ऑर इट इज रिलेटेड विथ BL आणि V. आपण जे एक्सप्रेशन सॉल्व केलेलं आहे तोच क्वेश्चन थोडक्यात इथं विचारलेला आहे. नेक्स्ट पुढचा बघूया. ए मीटर गेज ट्रेन is heading north with speed 54 km/h in Earth's magnetic field 3 × 10⁻⁴ टेस्ला. एक ट्रेनचं एक्झाम्पल आहे आणि ती व्हेलॉसिटीनं मूव्ह होते 54 km/h आणि अर्थ्स मॅग्नेटिक फील्ड, म्हणजे अर्थचं मॅग्नेटिक फील्ड कन्सिडर केलेलं आहे ॲटमॉस्फिअरमध्ये, ते सांगितलं आहे की 3 × 10⁻⁴ टेस्ला. सो EMF इंड्युस्ड अक्रॉस द ॲक्सेल जॉईनिंग द व्हील्स इज, तर किती EMF तिथं तयार होईल. सो सेम फॉर्म्युला E = BLV आपल्याला यूज करायचं आहे. ओके. सो आता पहिल्यांदा व्हेलॉसिटी किती दिली आहे बघा, 54 km/h दिलेलं आहे. लेंथ आता 1 मीटर घ्यावी लागेल ना, मीटर ब्रिज म्हणलेलं आहे. सो 2 ॲक्सेलमधलं 2 ट्रॅक असतात त्याच्यामधलं जे डिस्टन्स आहे ते मीटर ब्रिज आहे म्हटल्यानंतर ते 1 मीटर घेऊया. आणि बी दिलेला आहे अर्थ्स मॅग्नेटिक फील्ड किती म्हटलंय बघा. सो अर्थ्स मॅग्नेटिक फील्ड is about 3 × 10⁻⁴ टेस्ला. 3 × 10⁻⁴ टेस्ला. सो सिंपल EMFचा फॉर्म्युला BLV. पण आता इथं फक्त बघा हे व्हेलॉसिटी 54 km/h आहे. सो याचं कन्व्हर्जन मीटर/सेकंड कदाचित तुम्हाला झालं असेल. मी तुम्हाला इथं शॉर्टमध्ये सांगतो की km/h म्हणजे काय बघा. km/h याचं मीटर/सेकंड कन्वर्ट करायचं. डायरेक्ट फॅक्टर आहे एक, तो फॅक्टर कसा काढला जातो बघा. आपल्याला बघा मी हे किलो सेपरेट लिहितो, मीटर बाजूला लिहितो, चालेल. आणि हवर बद्दल बघा 3600 आणि सेकंद लिहितो, चालेल का. बघा मी कन्वर्जन सांगतो तुम्हाला, हे तुम्हाला माहीत असेल कदाचित. सो किलोमीटर किलो बाजूला लिहिला, मीटर बाजूला लिहिला. 1 हवर म्हणजे किती, 3600 सेकंद ना. 1 तास म्हणजे 60 मिनिटं आणि 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, म्हणजे 60 × 60 सेकंद येणार आहेत एका तासाला. सो 60 × 60 म्हणजे थोडक्यात 3600 येणार आहे, चालेल. सो 3600 सेकंद दिलं बघा. हे झालं का मीटर/सेकंद मध्ये. पण याला मीटर/सेकंद होण्यासाठी हा कोणीतरी वेगळा आला ना, K/3600. ओके. सो K म्हणजे किती बघा, K म्हणजे किलो, किलो म्हणजे 10⁻³
मी इन डिटेल लिहितो जरासं. हे 3600 हे मीटर पर सेकंद आहे तसं तर राहिलं बाजूला, कंटिन्यू केला आपण. फक्त हे इथं मल्टिप्लाय करणं गरजेचं असतं. सो 10⁻³ म्हणजे काय 1000 आणि हा कोण 3600, हा पुढचा मीटर पर सेकंद आहे तसाच. सो हे 2 0 जातील, राहिलं काय 10/36. सो 2 न भागाला 5/18. सो 5/18 म्हणूया आपण मीटर पर सेकंद. सो तुम्हाला कुठली जर व्हॅल्यू दिली असेल तर त्याचं कन्वर्जन हे किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंड करायचं असेल तर त्याला तुम्हाला 5/18 मल्टिप्लाय करावं लागेल. बरोबर ना. 5/18, 18 2 36, 5/18 तुम्हाला मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजे याला 54ला तुम्हाला काय करावं लागेल 54 गुणिले 5/18 मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजे हे कशात कन्वर्ट झालं मीटर पर सेकंडमध्ये. कारण किलोमीटर पर आवर इज नॉट वी कॅन से दॅट इट इज नॉट अ स्टँडर्ड MKS युनिट नाही आहे ना, म्हणून ते आपण कन्वर्ट कशात केलं MKSमध्ये कन्वर्ट केलं म्हणजे मीटर पर सेकंडमध्ये. सो आपल्याला मग आता हे फक्त सॉल्व करावं लागेल. हे मग आहे तसं ठेवलं तरी चालेल किंवा 18 2 36, 18 तरी भाग जातोय बघा. 3 इथं भाग 3 जर गुणाकार आपण केला तर 8 त्रिके 24, 4 3 1 3 4 5, 18 2 36, 18 त्रिके 54 चालेल. सो 5 त्रिका 15 मीटर पर सेकंड म्हटलं तरी चालेल. बघा हे तुम्ही करू शकता, हे जमेल तुम्हाला आता. ओके. सो E इज इक्वल टू देअरफॉर E इज इक्वल टू व्हॉट B इज 3 × 10⁻⁴. ओके. then L is 1 and then V is 15. So we can say that 15 3 45 10⁻⁴. So 45 into 10⁻⁴. बट ऑप्शन्स मिली व्होल्ट मध्ये दिलेले आहेत. सो बघा हे कसं करतो मी आता. सो E इज इक्वल टू हा पॉईंट इथं आहे ना सध्या, तो पॉईंट मी इकडे घेतो. सो 4.5 पॉईंट लेफ्टला घेतला एका घरानं, मग लेफ्ट म्हणजे +1. सो यात +1 झाल्यावर -3 आलं ना. सो हे व्होल्टमध्ये आलं बघा आन्सर. सो देअरफॉर E इज इक्वल टू 4.5 हे मिली झालं आणि हे व्होल्ट झालं. सो आपल्याला जे काही आन्सर मिळालं ते 4.5 मिली व्होल्ट मिळालं. सो लुक ॲट द ऑप्शन. सो ऑप्शन B इज करेक्ट. सो पॉज द स्क्रीन अँड राईट डाऊन द आन्सर. आय होप की समजलं असेल. काही शंका असेल तर मग विचारा याच्यामधली डेफिनेटली. चला पुढचं घेऊया. सो दिस इज E इज इक्वल टू BLV. सो आजचं एक्सप्रेशन तुमच्यासाठी E इज इक्वल टू BLV फॉर्म्युला आजचा समराइज. E इज इक्वल टू BLV. चलो नेक्स्ट. A wire of length 2 meter is moving with a velocity of 1 meter per second normal to a magnetic field of 0.5 Weber per meter square. So EMF is induced in it will be. सेम क्वेश्चन आहे, सेम फॉर्म्युला आणि सेम आन्सर काढावं लागेल. सो पहिल्यांदा लेंथ दिलेली आहे. सो लेंथ इज इक्वल टू 2 मीटर. देन विलॉसिटी 1 मीटर पर सेकंड. कन्वर्जनचं काही गरज नाही आहे बघा, सगळ्या व्हॅल्यू स्टँडर्ड आहेत. आणि मॅग्नेटिक फील्ड 0.5 वेबर पर मीटर स्क्वेअर. सो इट इज 0.5 टेस्ला. बरोबर का बघा. सो L इज इक्वल टू 2 मीटर, V इज इक्वल टू 1 मीटर पर सेकंड अँड B इज इक्वल टू 0.5 टेस्ला. हे काही लिहिलं तर चालेल. सो E इज इक्वल टू व्हॉट BLV. सो आपल्याला LVB दिलेला आहे. सो सिंपल. सो डायरेक्ट पुट करा. सो 0.5 into length 2 into velocity 1. So it may be 0.5 into 2 1. So 1 volt चालेल. Yes 1 volt. So D option. Look at the option D. So D is the correct answer. That is 1 volt. लक्षात आलं. MCQ कसा आहे सेम E is equal to BLV. कारण हाच फॉर्म्युला इम्पॉर्टंट आजचा आहे, त्यामुळे हेच एक्झाम्पल्स आपण बघतोय. अजून एक एक्झाम्पल घेऊया. चलो look at the question. A cycle wheel of radius 0.5 meter is rotated with constant angular velocity of 10 radian per second in a region of magnetic field of 0.1 Tesla which is perpendicular to the plane of the wheel. So EMF generated between its center and the rim is.
आता हे मात्र रोटेटिंग रॉड सारखं आहे बघा. ओके, सो रोटेटिंग रॉडसाठी आपल्याला फॉर्म्युला मगाशी जो आपण रोटेटिंग रॉडचा यूज केलेला होता 1/2 BωL², तो इथं वापरावा लागेल. ओके, पण त्याच्या आधी आपण गिवन पॉईंट्स लिहूया. सो पहिल्यांदा रेडियस म्हणलेला आहे बघा 0.5 मीटर. सो रेडियस म्हणजे लेंथ झाली आता ही. आता मगाशी बघा रेडियस आपण वेगळी घेतली होती ना, आता लेंथ म्हणतोय. असं का? कारण मगाशी रेडियस त्या स्मॉल dr साठी आपण घेतली होती, पण टोटली तर रेडियसच येणार ना. बघा मला सांगा, जर असं हे व्हील असेल तर ही टोटल लेंथ असेल ना, म्हणजे थोडक्यात रेडियसच झाली ना या केसमध्ये. म्हणून आरच्या ऐवजी मी काय म्हटलं, एल म्हटलं. सो आर इज नथिंग बट द लेंथ. रेडियस आणि लेंथ सेम झाली. कॉन्स्टंट अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा दिलेला आहे 10 रेडियन पर सेकंड. सो ओमेगा इज इक्वल टू 10 रेडियन पर सेकंड. नेक्स्ट, इन ए रिजन ऑफ मॅग्नेटिक फील्ड ऑफ 0.1 टेस्ला. सो बी ची व्हॅल्यू दिलेली आहे 0.1 टेस्ला आणि वी हॅव टू फाइंड द EMF. ओके, सो फॉर्म्युला आपल्याला काय आहे, E इज इक्वल टू 1/2 BωL² म्हणजेच BωR² अपॉन 2 म्हणूया. चालेल. सो हे आता सगळ्या व्हॅल्यू पुट करायचे. सिंपल 0.125 आन्सर येईल. आता हे कॅल्क्युलेशन हवं तर करा. सो बी किती आहे 0.1, ओमेगा किती आहे तर 10 आणि R² म्हणजे 0.5चा स्क्वेअर करावा लागेल आणि आपण काय करावं लागेल 2 करावं लागेल. सो हे 2 हे 5 होईल, हे 5 हे 0.5 होईल. सो इंटू हे 0.5 इंटू 0.5 होईल. ओके, सो हे सगळे जर आपण 5 5 5 केले तर इंटू 10ची पॉवर बघा, हा उजवीकडे -1 म्हणजे -3 होणार. सो 5 5 25 आणि 25 5 125 125 गुणिले 10⁻³ व्होल्ट म्हणजेच E इज इक्वल टू 125 मिली व्होल्ट किंवा E इज इक्वल टू हाच ॲडजस्ट केला तर 0.125 व्होल्ट. दिसतंय सगळ्यांना? दिसतंय का बघा? सो वी कॅन हॅव द आन्सर ऑर ऑप्शन्स बघूया. सो 0.125. सो सी ऑप्शन चेक करा. सो 0.125. लुक ॲट द सी ऑप्शन 0.125. हे बघा फक्त कसं आलं चेक करा. हे म्हणजे मी तुम्हाला 10च्या पॉवरमधलं पण कन्व्हर्जन सांगितलं होतं की 10च्या पॉवरमध्ये कन्व्हर्जन्स कशी करायची असतात. जर पॉईंटमध्ये एखादा आपल्याला अवघड वाटत असेल तर मग ते 10च्या पॉवरमध्ये कन्वर्ट करायचं. ठीक आहे, कारण 10च्या पॉवरमध्ये कन्वर्ट केल्यामुळे हे सोपं जातं बघा. सो इथं काय केलं मी, ह्या 2 न 10ला भाग आलेला 5 झालं ना. सो 5 न पुन्हा ह्या 0.1ला मल्टिप्लाय केलं तर ते किती झालं 0.5 झालं. सो 0.5 इंटू हे 2 वेळा आहे ना. सो 0.5 इंटू 0.5. ठीक आहे. सो तिघांचं पण कन्वर्जन आपण कशामध्ये केलं 10⁻³ मध्ये केलं. सो 5⁵5⁵5 म्हणजे 125 ना. सो 125 इंटू 10⁻³ व्होल्ट झालं हे, म्हणजेच थोडक्यात 125 मिली व्होल्ट झालं. पण हे -3 आपल्याला नको असेल तर +3ची ॲडजस्टमेंट ना. मग +3 म्हणजे 3 घरानं लेफ्ट साईडला या. सो इथून आपण इकडं आलो म्हणजे इकडं आलो म्हणून हे मिली गेला निघून. सो राहिलं किती 0.125. सो जर तुम्ही बघितलं तर यस ऑप्शन सी आहे, दॅट इज 0.125. ओके, सो दिस इज द आन्सर. चला आता बघा काही ॲज अ होमवर्क म्हणून तुम्हाला काही क्वेश्चन्स दिले जातील. सो ते क्वेश्चन्स आणि मी त्याचं आन्सरही कसं लिहायचं हे थोडक्यात तुम्हाला सांगेन इथं. ओके, लुक ॲट द क्वेश्चन्स. आय विल गिव्ह यू द क्वेश्चन्स अँड हे सॉल्व कसे करायचे याचं पण मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. आता बघा पहिल्यांदा आपण काय बघितलं होतं की लेन्झ लॉ बघितला. ठीक आहे, मग आता लेन्झ लॉमध्ये ॲक्च्युली इम्पॉर्टंट काय तर त्याची स्टेटमेंट आणि त्याचं इक्वेशन. मग जे फॅराडेचं आहे तेच इक्वेशन लेन्झ लॉसाठी लिहायचं. E इज इक्वल टू -dφ/dt. फक्त त्याचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे बरोबर, कारण स्टेटमेंटवरनं ते इक्वेशन आपण लिहिलेलं आहे. कारण लेन्झ लॉ मेन काय सांगतो तर जे फॅराडेनं सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये तो फक्त मायनस साईनचं करेक्शन करतो. आणि ते का करतो आपण ते मॅथमॅटिकल किंवा ती कॉईल आणि तो मॅग्नेट त्याचं रिलेशन बघितलं होतं की रिव्हर्स करंट तिथं काय होत असतो तयार होत असतो. मग करंट तयार झाल्यामुळे मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. ते मॅग्नेटिक फील्ड काय करतं, जे काही मॅग्नेटिक फ्लक्स आहे ज्यानं की करंट तयार केला त्याला ते अपोज करतं. त्यामुळं तयार होणारा करंट हा कसा असेल निगेटिव्ह असेल. आणि जर करंटची व्हॅल्यू निगेटिव्ह मिळत असेल तर त्याच्यावरनं EMFची व्हॅल्यू काय मिळते निगेटिव्ह मिळते. ओके, सो ते रिलेशन तिथं झालेलं होतं. त्याच्यानंतर आपण फ्लक्स आणि फील्ड, फ्लक्स ऑफ द फील्ड असं बघितलं
की ज्याच्यामध्ये एरियाशी कन्सर्न बघितला होता, की त्यामध्ये काय सांगितलं की मॅग्नेटिक फील्ड इव्हन जरी कॉन्स्टंट असेल तर एरिया चेंज झाल्यामुळे फ्लक्स काय होतं, चेंज होतं. कारण फ्लक्स आणि एरियामध्ये बघा रिलेशन, आपण जरी असं लिहिलं की फाय इज इक्वल टू बी ए लिहिलं तर त्यातला बी कॉन्स्टंट असला तर शेवटी ए वरती फ्लक्स डिपेंडच आहे ना. म्हणजे जेवढा एरिया चेंज होईल तेवढं काय होणार आहे, फ्लक्स चेंज होणार आहे. सो हेच आपण त्या पॉईंटमध्ये सांगितलं होतं की जरी बी कॉन्स्टंट असला तरी एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज होणार आहे, आणि एरिया विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंज झाला तर कोण चेंज होणार आहे, तर मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होणार आहे. ते आपण त्या पॉईंटमध्ये सांगितलं होतं. त्याच्यानंतर आपण दोन एक्सप्रेशन्स बघितली. एक एक्सप्रेशन बघितलं EMFचं की जे BLV इतकं आलं, पण त्या एक्सप्रेशनमध्ये आपण काय सांगितलं तर सर्किट कुठला असू दे, शेप कुठलाही असू दे, त्याच्यामध्ये मुव्हिंग पार्ट्स जर असतील तर त्याच्यामध्ये तयार होणारं EMF हे किती असतं तर d∅dt इतकं असतं. मॅग्निट्यूड व्हॅल्यू घेतली होती ना, मग ती आपण दोन मेथडनी प्रूव्ह करून बघितली बघा. एक म्हणजे फॅराडेज लॉ यूज करून प्रूव्ह केली, आणि एक म्हणजे लॉरेंट्झ फोर्स किंवा फोर्स इज इक्वल टू QVB sin θ. लॉरेंट्झ मधला मॅग्नेटिक फोर्स आपण घेऊन ते प्रूव्ह केलं, F इज इक्वल टू QVB sin θ. सो दोन्ही केसेसमधलं आपल्याला जे आन्सर मिळालं होतं ते कसं मिळालं, सेम मिळालं होतं. त्यामुळे आपण तिथे सांगितलं की इन बोथ केसेस वेदर इट इज और शेप इज रिगार्डलेस शेप इज देअर, if there is a moving part in the circuit then we can have the EMF is equal to d∅dt, that is change in magnetic flux with respect to time बघितलं. आणि तेच एक्सप्रेशन आपण पुन्हा रॉडसाठी पण बघितलं बघा. सो रॉडसाठी किती मिळालं आपल्याला, 1/2 BΩL² इतकं मिळालं. ओके, सो ह्या एक्सप्रेशनचा आजचा व्यवस्थित स्टडी करा. आजचा हे पॉईंट असेल, आणि आजचे हे 4 MCQs ॲज अ होमवर्क. आणि अजूनही मी तुम्हाला काही थेरॉटिकल क्वेश्चन्स देणार आहे, ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील. तर ते क्वेश्चन्स तुम्ही व्यवस्थित आधी लिहून घ्या आणि ते मग तुमच्या वहीमध्ये सॉल्व करा. ठीक आहे, कारण मी तुम्हाला स्टेप्स काय सांगतोय बघा, की व्हिडिओ लेक्चर बघायचं आहे पहिल्यांदा पॉज आणि प्ले करत, लेक्चर बघत बघत नोट्स काढायच्या आहेत, आणि त्या नोट्स रिमेंबर करायच्या किंवा पाठ करायच्या, किंवा ते लक्षात ठेवायचं आपण काय लिहिलेलं आहे ते, आणि त्याच्यावरले हे लगेच MCQs तिथंच खाली लिहायचे, त्याचे आन्सर तिथंच व्यवस्थित सॉल्व करायचे, आणि त्याच्याच खाली जे काही तुम्हाला आजच्या लेक्चरचे होमवर्क क्वेश्चन दिले जातील ते क्वेश्चन्स तुम्ही तिथं त्याच्याच खाली सॉल्व करायचे आहेत. त्यामुळे तुम्ही एकाच जागेवरती हे सगळं करायचं जे की आजच्या लेक्चरचं असेल. सो असं प्रत्येक लेक्चरचं करत चला, डेफिनेटली तुम्हाला त्या टॉपिकचे सगळे थेरॉटिकल क्वेश्चन्स पण समजतील, ॲज वेल ॲज त्या टॉपिकचे तुम्हाला MCQs आहेत ते पण समजतील. याचा DPP मी तुम्हाला लवकरच देतोय, तर DPPचं सुद्धा प्रॅक्टिस सगळ्यांनी सुरू करा. पण हा टॉपिक थोडासा लेंदी आहे, एक्सप्रेशन्स थेरॉटिकल कन्सेप्ट जास्त आहेत, पण आणि दररोजही जास्त होते. आता आज जवळपास 4 पॉईंट झाले, काल जवळपास 3 पॉईंट झाले. सो हे असे पॉईंट्स तुम्हाला रोजच्या रोज हेवी होत जाणार आहेत, त्यामुळे त्याचा अभ्यास तेवढाच आणि त्याच वेळेला कंप्लीट करायचा प्रयत्न करा. चला, मी तुम्हाला आता बोर्डवरती काही थेरी क्वेश्चन जे आहेत होमवर्कसाठी गरजेचे आहेत ते रीड करतो, आणि त्याचं तुम्हाला क्वेश्चन देतो. तो क्वेश्चन आणि त्याच्यामध्ये काय लिहिणं अपेक्षित आहे हे मी तुम्हाला वाटल्यास सांगत जाईन. ओके, सो पहिला पॉईंट सगळ्यांनी बघा. शो दॅट द मॅग्नेटिक फ्लक्स ऑफ द फील्ड वॅरीज विथ चेंज इन एरिया यस विथ रिस्पेक्ट टू टाइम. सो जो आपण चेंज इन एरियाचा पॉईंट बघितला होता तो त्याचा आन्सर तुम्हाला इथं लिहावं लागेल. हा झाला तुमचा पहिला क्वेश्चन. नेक्स्ट, एक्सप्लेन Lenz law is consequence of the law of conservation of energy. एक्सप्लेनेशन द्यायचं आहे फक्त, तिथं काय मॅथमॅटिकल काही जास्त येत नाही, जस्ट थेरॉटिकल एक्सप्लेनेशन द्यायचं. एक्सप्लेन Lenz law is the consequence of law of conservation of energy. Okay, next question. Prove theoretically the relation between EMF induced and rate of change of magnetic flux in a moving in a uniform magnetic field. म्हणजे आपण जे इज इक्वल टू BLV बघितलं होतं त्याचा प्रूफ तुम्हाला या क्वेश्चन मध्ये द्यायचा आहे. प्रूव्ह theoretically the relation between EMF induced and rate of change of magnetic flux in a coil moving in a magnetic or uniform magnetic field. ओके, हा झाला तुमचा सेकंड क्वेश्चन. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन असेल, शो दॅट फॉर ए रोटेटिंग रॉड
द टोटल इंड्युस्ड EMF इज 1/2 BWL². जे आपण लास्टचं एक्सप्रेशन बघितलं होतं तो तुम्हाला क्वेश्चन सॉल्व करावा लागेल. बघा 4 क्वेश्चन झाले. चलो नेक्स्ट क्वेश्चन एक न्यूमरिकल तुम्हाला याच्यावर या बेसवरती देतोय. एक न्यूमरिकल तुम्ही सॉल्व करायचा प्रयत्न करा. जस्ट ट्राय टू सॉल्व द न्यूमरिकल. डिपेंड्स अपॉन व्हॉट वी हॅव सीन इन लास्ट सेशन्स और टुडेज लेक्चर. आजच्या लेक्चरला बघितलं असेल किंवा काही लास्ट लेक्चरला असेल ते न्यूमरिकल सॉल्व करायचा प्रयत्न करा. ओके, सो टेक दिस क्वेश्चन. कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ इंड्युस्ड EMF बिटवीन द calculate the value of induced EMF between the ends of an axle of a railway carriage 1.75 meter long traveling on level ground with a uniform velocity of 50 km/h. The vertical component of Earth's magnetic field is 5 × 10⁻⁻5 टेस्ला. मगाशी आपण एक MCQ सॉल्व केलेला आहे बघा, तशा टाईपमध्ये हा एक क्वेश्चन आहे. चला, सो हे 5 क्वेश्चन झाले का बघा सगळ्यांनी. सो हे 5 क्वेश्चन्स ॲज अ होमवर्क म्हणून असतील आजच्या टॉपिकवरती आणि ते तुमच्या येणाऱ्या पुढच्या टेस्टसाठी महत्त्वाचे असतील. सो काल पण मी काही क्वेश्चन्स दिले होते, आज पण मी काही क्वेश्चन्स देतो. तर ह्या दोन्ही लेक्चर नंतरची जी काही क्वेश्चन्स होती ती सगळे व्यवस्थित लिहा वहीमध्ये. हवं तर त्याची मला फोटोज पाठवायचा प्रयत्न करा किंवा त्याच्यामध्ये काही शंका असतील तर त्या विचारा. हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे आणि याच्यावरनं तुमची खूप चांगली, मला वाटतं एक चांगला स्टडी होणार आहे याच्यावरनं. कारण रोजच्या रोज आपण शिकतोय त्याचं ॲनालिसिस लगेच क्वेश्चन आन्सरच्या फॉर्ममध्ये करायचं आहे. त्यामुळे दिलेले MCQ 4 आणि दिलेले 5 थेरॉटिकल किंवा एक, आता आज 4 थेरॉटिकल दिले, 1 न्यूमरिकल दिला. सो हे 5 क्वेश्चन ते 4 MCQ, अशा 9 क्वेश्चनचा ॲज अ होमवर्क तुमचा आजच्या आज झालाच पाहिजे. डेफिनेटली हे सगळं सोपं जाणार आहे. काही शंका असतील तर डायरेक्टली फोन करायचा आणि विचारायचं की सर हे अशा पद्धतीनं समजत नाही आहे तर काय करू देत. मी डेफिनेटली त्याच्यावर तुम्हाला काहीतरी चांगलं सोल्युशन द्यायचा प्रयत्न करेन. लक्षात येते. सो जस्ट ट्राय टू सॉल्व ऑल द होमवर्क्स अँड ऑल द MCQs ऑफ टुडेज लेक्चर. सो नेक्स्ट लेक्चर वी विल सी द नेक्स्ट पार्ट ऑफ दिस पर्टिक्युलर टॉपिक, दॅट इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. टॉपिकची जी काही सिक्वेन्शियल लेक्चर्स आहेत ती व्यवस्थित बघा. लेक्चर अजिबात चुकवू नका. थोडासा ट्रिकी आहे, थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे, पण तो सोपा करून तुम्हाला सांगायचं माझं काम आहे. तो डेफिनेटली तुम्ही सांगा. आपण भेटूया पुढच्या लेक्चरला या टॉपिकमधलाच पुढचा पॉईंट घेऊन. तोपर्यंत आजचं लेक्चर, मागचं लेक्चर आणि पाठीमागच्या व्यवस्थित लेक्चरचं रिकॉल करा, कारण मागच्या बेसवरतीच पुढचं सगळं डिपेंड आहे. आपण भेटूयात पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत सगळ्यांनी अभ्यास करत राहा आणि काही शंका असतील तर मला फोन करा, मेसेज करा. थँक्यू सो मच.